वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नो हे जाणीजे यज्ञ कर्म. मुखी अन्न घेता करावा विचार, कशासाठी हे अन्न मी सेवणार. घडो माझी या हातुनी देश सेवा, म्हणूनी मिळावी मला शक्ती देवा. जय जय रघुवीर समर्थ.